अनुजा डॉक्टरांच्या सांगण्यावरून ती औषधं घेते ज्याची तिला अजिबात गरज नव्हती. औषधांचा हेवी डोस घेतल्यामुळे तिला झोप येऊ लागते आणि काही मिनिटातच ती गाढ झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य आपली लालिमा सगळीकडे पसरवण्याच्या तयारीत होता. खिडकीतून येणारा हलकासा प्रकाश सुहाणीच्या चेहऱ्यावर पडला आणि तिची झोप उघडली. ती आळस देत उठली. तिचे मोकळे केस चेहऱ्यावर येत होते, ज्यात ती खूपच गोड दिसत होती. ती उठून आपल्या खोलीतील खिडकी उघडते, जी मागच्या गार्डनमध्ये उघडत होती. जशी ती खिडकी उघडते तसा थंडगार वाऱ्याचा झोका तिच्या अंगावरून जातो आणि ती एकदम ताजीतवानी होते. तिचे रेशमी केस वाऱ्याने हलकेच उडत होते. समजत नव्हतं की बाहेरच्या सूर्याची लालिमा जास्त सुंदर होती की तिच्या गालांवरची. गार्डनमधल्या गुलाबाच्या फुलांवर रंगीबिरंगी फुलपाखरं भिरभिरत होती आणि सुहाणी हसत त्यांना पाहत होती. या गोष्टीपासून पूर्णपणे अनभिज्ञ की दोन डोळ्यांची जोडी फक्त तिलाच पाहत आहे आणि ते डोळे दुसऱ्या कुणाचे नसून सम्राटचे होते. खरं तर सम्राट गार्डनमध्ये फिरत होता. त्याच्यासोबत राहुलही होता. दोघं गप्पा मारत इकडून तिकडे फिरत होते. तेवढ्या सुहानीने खिडकी उघडली. तिने मात्र त्या दोघांना पाहिलं नव्हतं, पण राहुलने तिला पाहिलं. वाव यार, वहिनी किती सुंदर आहे ना? राहुल सुहानीकडे पाहत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सम्राट आधी आश्चर्याने राहुलकडे पाहतो आणि मग त्याच्या नजरेचा पाठलाग करतो. क्षणभरासाठी सुहाणीला पाहून त्याची नजरही तिच्यावर खिळून गेली. राहुल पुन्हा म्हणाला, काय विचित्र माणूस आहेस तू. इतकी सुंदर बायको मिळाली आहे आणि तू इथे गार्डन मध्ये फिरतोयस. मी तुझ्या जागी असतो तर तिच्या जवळून उठलोच नसतो. सम्राटने लगेच त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात थोडा राग होता, जो राहुललाही समजला. तो लगेच म्हणाला, अरे यार, मजाक करत होतो. इतका चिडतोस कशाला? गुड मॉर्निंग वहिनी, तो मोठ्याने म्हणाला. खरं तर तो सम्राटच्या रागापासून वाचण्याचा प्रयत्न करत होता. राहुलच्या आवाजाने सुहाणी त्या दिशेने पाहते. तिची नजर सम्राटवर पडते, जो तिलाच पाहत होता. पण सुहाणीने पाहताच तो लगेच आपली नजर वळवतो. गुड मॉर्निंग, सुहानी हळूच म्हणाली आणि आत गेली. राहुलही आत निघून गेला. सम्राट मनात म्हणाला, हा राहुल काहीही बडबड करत असतो. असं म्हणत मग तोही आत जातो. सुहाणी आरशासमोर उभी राहून केस बांधत होती. पण तिच्या मनात काल रात्रीची घटना फिरत होती, जेव्हा तिच्या ब्लाऊजचं हुक तुटलं होतं आणि सम्राटने ज्या प्रकारे तिची मदत केली होती. खास करून सगळ्यांसमोर त्याने सांगितलं, हे कपडे मी निवडलेत आणि माझी इच्छा होती की तिने हा ड्रेस घालावा. ती हेच विचार करत होती तेवढ्यात सम्राट खोलीत येतो आणि सरळ स्टडी रूम मध्ये जातो. सुहाणी केस बांधून कपाटातून टॉवेल काढते आणि वॉशरूम कडे निघते. तेवढ्यात सम्राटही खांद्यावर टॉवेल टाकून बाहेर येतो आणि तोही वॉशरूम कडे जातो. दोघं एकमेकांना धडकतात आणि एकमेकांकडे पाहतात. पहिले मी जाईन, दोघं एकाच वेळी बोलले. सम्राट म्हणतो, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. असं म्हणत तो पुढे जातो. सुहाणी शांतपणे 2 पावलं मागे घेते. सम्राट आंघोळीला जातो आणि सुहाणी खोलीतल्या सोफ्यावर येऊन बसते. तेवढ्यात तिची नजर टेबलवर ठेवलेल्या एका फाईलकडे जाते. इकडे अनुजाला स्वतःची तब्येत ठीक वाटत नव्हती. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार ती सकाळीच तयार होऊन क्लिनिकला जायला निघते. तिने गुलाबी रंगाचा सूट घातला होता. केसांची सैल वेणी घातली होती. ती थोडी लवकरच क्लिनिकमध्ये पोहोचली. अजून डॉक्टर आले नव्हते, पण त्यांचा असिस्टंट डॉक्टर राघव तिथे उपस्थित होता. तो आजच तिथे कामावर आला होता. अनुजा दरवाजावर नॉक करून आत आली. राघवचं तोंड दुसऱ्या बाजूला होतं. पाठ अनुजाकडे होती. अनुजा म्हणाली, एक्सक्यूज मी, डॉक्टर मेहरा. अनुजाचा आवाज ऐकून राघवने मागे वळून पाहिलं. तो म्हणाला, सॉरी, ते अजून आलेले नाहीत. ओ अच्छा, आणि तुम्ही? अनुजाने विचारलं. राघव हसत म्हणाला, मी त्यांचा नवीन असिस्टंट आहे राघव. तुम्ही आत बसून त्यांची वाट पाहू शकता. त्यावर अनुजाही आत जाऊन बसते. इकडे सुहाणीची नजर त्या फाईलवर पडते आणि तिच्या ओठांवर हलकसं हसू उमटतं. तिला कालची गोष्ट चांगली आठवत होती. काल सम्राट स्पीकर ऑन करून आपल्या मॅनेजरशी बोलत होता. त्याला माहित नव्हतं की सुहाणी बाहेरच उभी आहे. मॅनेजर म्हणत होता, सर प्लीज काहीही करून त्या फाईलवर मॅमची सही घेऊन या.
2 दिवसापासून तुम्ही फाईल घरी नेताय आणि प्रत्येक वेळी सही न घेता परत आणता. पण आज ती फाईल. सम्राट मध्येच चिडून म्हणाला, ओ शटअप. असं म्हणत त्याने फोन कट केला. हे आठवताच सुहानीला हसू येतं. ती फाईल उचलते, त्यावर स्वतःची सही करते आणि पुन्हा तिथेच ठेवून देते. तेवढ्या सम्राट आंघोळ करून बाहेर येतो. तो बाहेर येताच सुहानी आंघोळीला जाते. सम्राट ऑफिससाठी तयार होऊ लागतो. तयार झाल्यावर तो स्टडी रूम मध्ये आपलं काही सामान घ्यायला जातो. काही वेळाने सुहानीही बाहेर येते आणि आरशासमोर उभी राहून तयार होऊ लागते. साधारण 10 मिनिटांनी सम्राट बाहेर येतो. तोपर्यंत सुहानीही तयार झाली होती. सम्राटची नजर त्या फाईलकडे जाते तेव्हा त्याला आठवतं, अरे यावर तर सुहानीची सही हवी होती. हे आठवताच तो मनात म्हणतो, शिट यार, या मुलीकडून सही घेणं म्हणजे हिमालय चढणं. असं विचार करत तो फाईल उचलतो आणि जशी ती उघडतो तशी त्यावर आधी सुहानीची सही पाहून तो हैराण होतो. तो लगेच सुहानीकडे पाहतो. सुहानी मात्र काहीच माहीत नसल्यासारखी आपलं काम करत होती. पण नकळत तिची नजरही सम्राटकडेच वळली. सम्राटने फाईल बंद केली आणि चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आणत सुहानीकडे पाहिलं. बदल्या सुहानीही हलकसं हसली. शब्दांनी नाही, पण न बोलताही दोघांनी एकमेकांना खूप काही सांगितलं होतं. कदाचित आता ते एकमेकांना समजू लागले होते. मग सम्राट खोली बाहेर निघून गेला. तो जाताच सुहानी स्वतःशीच म्हणाली, इतका काही राक्षस नाहीये जितका बनतो. असं म्हणत ती केस विंचरू लागली. बाहेर सगळे नाश्ता करत बसले होते. आराधनाजी सम्राटकडे पाहत म्हणाल्या, ये बेटा, लवकर नाश्ता करून घे. सम्राट शांतपणे म्हणाला, आई, माझी एक महत्वाची मीटिंग आहे. मी बाहेरच काहीतरी खाईन. तेवढ्या सुहानी बाहेर आली आणि तिने सम्राटचं बोलणं ऐकलं. सम्राट पुन्हा बाहेर जायला वळला. तेवढ्यात आजोबांचा आवाज आला, सम्राट, ऐकलं नाही का तुझ्या आईने काय सांगितलंय? शांतपणे बस आणि नाश्ता कर. सम्राटही त्यांच्या सुरातच मागे वळून म्हणाला, तुम्हीही ऐकलं नाही का? मी म्हणालो ना, माझी महत्वाची मीटिंग आहे. रघुवीरजी रागाने काही बोलणार इतक्या सुहानी पुढे आली. आजोबा, हे काय, किती रागवता तुम्ही? तिचं बोलणं ऐकून सगळेच थक्क झाले, सम्राटही. कारण रघुवीरजींसमोर बोलणं म्हणजे संकट ओढावून घेणं होतं. रघुवीरजी स्वतःही आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिले. सुहानी पुढे म्हणाली, एकतर या वयात इतका राग करायचा नसतो. आरोग्यासाठी चांगलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सम्राट काही लहान मूल नाहीत की स्वतःची काळजी घेऊ शकणार नाहीत. भूक लागली तर ते स्वतःच खातील. असं म्हणत तिने एक आलू पराठा उचलला, त्यावर बटर लावलं. मग सम्राटकडे पाहत म्हणाली, आणि तुम्ही? मान्य आहे की खूप काम आहे, पण असं कोणतं काम ज्यात खाण्यासाठीही वेळ नाही? आजोबांना तुमची काळजी आहे म्हणून ते बोलतायत. किती वेळ लागतो नाश्ता करायला? तिने पराठा रोल केला आणि सम्राटच्या ओठांजवळ धरत म्हणाली, असं उचललं, असं रोल केलं आणि खाल्लं, बस एवढंच काम होतं. किती प्रेमाने तिने दोघांनाही त्यांची चूक जाणवून दिली होती. त्यानंतर रघुवीरजी शांतपणे बसून नाश्ता करू लागले. सम्राटही काही न बोलता पराठा खात खात बाहेर निघून गेला. कनिका तिच्याजवळ येऊन हळूच म्हणाली, वा वहिनी, तुम्ही तर कमालच केली. त्यानंतर सगळेजण नाश्ता करू लागले. रघुवीरजींनी नाश्ता संपवला आणि सुहानीच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. मग ते त्यांच्या खोलीत गेले. दुसऱ्या बाजूला अनुजा अजूनही क्लिनिकमध्ये होती. डॉक्टर अजून आले नव्हते. राघव आपलं काम करत होता. थोड्या वेळाने अनुजाने विचारलं, तुम्हाला इथे आधी कधी पाहिलं नाही? राघव म्हणाला, हो, मी आजच जॉईन झालोय. सरांकडून खूप काही शिकायचं आहे. पण तुम्ही कशासाठी आलात? पुन्हा नातेवाईकासाठी का? अनुजा हलकसं हसत म्हणाली, नाही नाही, मी माझ्यासाठीच आले. तुमच्यासाठी? काय झालंय तुम्हाला? राघवने विचारलं. इतक्यात डॉक्टर मेहरा आत आले आणि अनुजाचं बोलणं अर्धवट राहिलं. ओ सॉरी, तुम्हाला वाट पाहावी लागली. डॉक्टर आत येत म्हणाले. गुड मॉर्निंग सर. काही हरकत नाही, अनुजाने म्हटलं. मग राघवनेही त्यांना गुड मॉर्निंग म्हटलं. गुड मॉर्निंग. राघव, तू बेड नंबर 5च्या पेशंटची रिपोर्ट लवकर तयार करून घे, डॉक्टर म्हणाले. ओके सर, म्हणत राघव तिथून निघून गेला. मग डॉक्टर मेहरा अनुजाकडे पाहत म्हणाले, हा तर अनुजा, सांग, आता कसं वाटतंय? मनात मात्र तो कपटीपणे हसत होता.
अनुजा एक एक करून तिला होत असलेल्या सगळ्या त्रासाबद्दल सांगू लागली. इकडे सम्राट ऑफिसला पोहोचला होता. गाडी तो चालवत होता, पण त्याचं मन मात्र सुहाणीतच अडकलेलं होतं. आज तिने ज्या पद्धतीने परिस्थिती हाताळली, आजोबांना समजावलं आणि त्यालाही शांत केलं, हे सगळं सम्राटला सतत आठवत होतं. तो स्वतःशीच म्हणाला, इतकी समजूतदार तर दिसत नाही आणि आज कोणताही ड्रामा न करता साईनही करून दिलं तिने. पण मी तिच्याबद्दल इतका विचार का करतोय? यानंतर सम्राटने आपल्या विचारांना झटकून टाकलं आणि तो आपल्या मॅनेजरशी फोनवर बोलू लागला. इकडे अनुजाचं सगळं ऐकल्यावर डॉक्टर खूप गंभीर असल्याचा आव आणत म्हणाला, हे बघ अनुजा, तुलाही माहीत आहे की तुझी तब्येत ठीक नाही. त्यामुळे हे सिम्पटम्स येणं स्वाभाविक आहे. सध्या मी तुझी औषधं बदलतोय. ही औषधं तुला नियमित घ्यायची आहेत. कुठलाही हलगर्जीपणा नाही. ठीक आहे ना? हो डॉक्टर, अनुजा मान हलवत म्हणाली. डॉक्टरने एका बॉक्समध्ये सगळी औषधं ठेवून तो बॉक्स अनुजाकडे दिला. पण मनात मात्र तो म्हणत होता, तू माझ्यासाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहेस. तुला लगेच मारून मी माझंच नुकसान का करून घेऊ? तू जिवंत राहशील तोपर्यंत मला पैसे मिळत राहतील, म्हणून तुला पटकन नाही, हळूहळू मारणार आहे. अनुजाने तो औषधांचा बॉक्स घेतला आणि बाहेर जायला वळली. तेवढ्या डॉक्टरांचा फोन वाजला. त्याने कॉल उचलला आणि खोलीतल्या खिडकीजवळ जाऊन बोलू लागला. इकडे अनुजा दरवाजा उघडून बाहेर पडणार, त्याच वेळी राघवही बाहेरून आत येण्यासाठी दरवाजा उघडत होता. दोघांनाही अंदाज आला नाही आणि ते एकमेकांवर आपटले. अनुजाच्या हातातला औषधांचा बॉक्स खाली पडला आणि सगळी औषधं इकडे तिकडे विखुरली. ओ आय एम सॉरी, सो सॉरी, असं म्हणत राघव पटकन खाली बसून औषधं उचलू लागला. अनुजाही खाली बसली आणि म्हणाली, नाही नाही, सॉरी म्हणू नका, होतं असं, आणि तुम्ही राहू द्या, उचलते मी. तिच्या केसांची एक बट पुन्हा पुन्हा चेहऱ्यावर येऊन तिला त्रास देत होती. ती बट ती वारंवार कानामागे सारत होती. इकडे औषधं उचलताना राघवची नजर तिच्यावर गेली आणि एका क्षणासाठी तिच्या चेहऱ्यावरच थांबली. अनुजाने त्याच्याकडे पाहिलं तसा तो दचकला आणि पटकन पुन्हा औषधं गोळा करू लागला. या सगळ्या गडबडीत ज्या मुख्य गोळ्या होत्या, ज्या हळूहळू अनुजाला मृत्यूकडे नेत होत्या, त्या टेबलाखाली जाऊन पडल्या. पण हे दोघांच्याही लक्षात आलं नाही. राघवने सगळी औषधं पुन्हा बॉक्समध्ये ठेवून अनुजाच्या हातात दिली आणि म्हणाला, पुन्हा एकदा सॉरी. अनुजा हसत म्हणाली, थँक्यू. राघव अचानक म्हणाला, येत रहा. अनुजा आश्चर्याने म्हणाली, काय? राघव लगेच गोंधळून म्हणाला, नाही नाही, म्हणजे येऊ नका. अरे यार, मी हे काय बोलतोय? असं म्हणत तो आपलं डोकं खाजवू लागला. अनुजा हसत म्हणाली, तुम्ही नक्की डॉक्टरच आहात ना? राघव हसत म्हणाला, अरे मॅडम, माझा अर्थ असा होता की भेटत राहा, पण इथे या हॉस्पिटल सारख्या कंटाळवाण्या जागी नाही. तुम्ही बऱ्या झाल्यावर एखाद्या छान ठिकाणी. त्याच्या बऱ्या होण्याच्या शब्दावर अनुजाच्या चेहऱ्यावरचं हसू हळूहळू नाहीसं झालं. तिच्या चेहऱ्यावर वेदनेची एक हलकी छटा उमटली, जी राघवनेही ओळखली. मग अनुजा काहीही न बोलता तिथून निघून गेली. राघव आश्चर्याने तिच्याकडे जाताना पाहत राहिला. मग खांदे उडवत स्वतःशीच म्हणाला, हिला काय झालं? असं म्हणत तो डॉक्टरांकडे निघून गेला. इकडे सम्राट ऑफिसला पोहोचला आणि पोहोचताच आपल्या मीटिंगमध्ये व्यस्त झाला. दिवस कधी संपला आणि संध्याकाळ कधी झाली त्यालाही कळलं नाही. खरं तर तो मुद्दाम स्वतःला कामात गुंतवून ठेवत होता, जेणेकरून कोणाचाही विचार किंवा आठवण त्याच्या मनात येऊ नये. संध्याकाळी त्याचा मॅनेजर त्याला सांगतो की आज रात्री एक मोठी बिझनेस पार्टी आहे, ज्यात शहरातील सगळे मोठे बिझनेसमॅन येणार आहेत. त्यामुळे त्याचं जाणं आवश्यक होतं. इकडे घरी सगळे हॉलमध्ये बसले होते. हसण्या खेळण्याचं वातावरण होतं. सुहाणी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. सगळ्यांना चहा दिल्यानंतर तीही त्यांच्यामध्ये येऊन बसली. कणिका तिचा चेहरा पाहून म्हणाली, अरे वहिनी, तुम्हाला काय झालंय? चेहरा इतका उतरलेला का दिसतोय? तिच्या बोलण्यावर सगळ्यांची नजर सुहाणीकडे वळली. सुहाणी म्हणाली, नाही, तसं काही नाही, फक्त थोडंसं डोकं दुखतंय. आराधनाजी लगेच म्हणाल्या, अगं चेहरा बघ किती पिवळा पडला आहे. नक्की कोणाची तरी नजर लागली आहे माझ्या मुलीला. कणिका हसत म्हणाली, ती तर लागणारच, काल वहिनी इतक्या सुंदर दिसत होत्या. तेवढ्यात रघुवीरजी त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि सगळ्यांना सांगितलं की ते एका महत्वाच्या कामासाठी शहराबाहेर जात आहेत.
उद्या परत येतील असं सांगून ते निघून गेले. त्यांच्या गेल्यावर आराधनाजी अचानक म्हणाल्या, अरे रे, मी तर विसरलेच. आज माझी मैत्रीण पवित्राच्या नातवाचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्यांना तिथे जायचं आहे. कणिका लगेच म्हणाली, प्लीज मम्मा, मी नाही येणार. किती दिवसांनी एक संधी मिळाली आहे. मी अंजलीच्या घरी जाणार आहे. तिची आई किती वेळा बोलावते. आराधनाजी म्हणाल्या, ठीक आहे, पण बाबा येण्यापूर्वी परत ये. सुहाणी म्हणाली, आई, मीही नाही येऊ शकणार. राहुल लगेच म्हणाला, काही हरकत नाही वहिनी, तुम्ही आराम करा. मी मामा मामींसोबत जाईन. तेवढ्यात सम्राटचा फोन येतो. तो सांगतो की तो बिझनेस पार्टीला जात आहे आणि त्याला यायला उशीर होईल. हे ऐकून आराधनाजी चिंतेने म्हणाल्या, मग सुहाणी घरी एकटी राहील? अरविंदजी म्हणाले, एक काम कर, तू थांब, आम्ही दोघं जाऊन येतो. आराधनाजी म्हणाल्या, नाही, असं कसं? पवित्रा माझी मैत्रीण आहे. शेवटी सुहाणी सगळ्यांना समजावत म्हणाली, घाबरण्यासारखं काही नाही, मी आरामात राहू शकते, तुम्ही जा सगळे. नाईलाजाने आराधनाजींना तिचं ऐकावं लागलं. थोड्याच वेळात सगळे निघून गेले. घरात फक्त सुहाणी आणि एक मेड उरली होती. सुहाणी आपल्या खोलीकडे जात होती. तेवढ्यात मेडने हाक मारली, मॅडम. सुहाणी मागे वळून म्हणाली, हा बोल. मेड थोडी संकोचून म्हणाली, मॅडम, मला थोड्या वेळासाठी सुट्टी मिळेल का? मोठे साहेब घरी नाहीत ना? सुहाणी हसत म्हणाली, ठीक आहे, काही हरकत नाही, तू जा. खोलीचं दार बंद करत ती स्वतःशीच म्हणाली, हे आजोबांना कोणाला मोकळा श्वासही घेऊ देत नाहीत. मग कपाळ धरत म्हणाली, ओ गॉड, माझं डोकं. तिने औषध घेतलं आणि स्वतःशीच म्हणाली, एक काम करते, थोडा वेळ झोपते. ती बेडवर पडताच काही क्षणात झोपून गेली. संध्याकाळ कधी रात्रीत बदलली तिलाही कळलं नाही. रात्र गडद झाली होती आणि सुहाणी अजूनही शांत झोपली होती. खिडकीतून येणाऱ्या चंद्राच्या मंद प्रकाश किरणांनी तिच्या चेहऱ्यावर अलगद स्पर्श केला होता. त्या उजेडात तिचा निरागस निर्मळ चेहरा आणखीनच खुलून दिसत होता. सुहाणी खूपच सुंदर दिसत होती. ठीक त्याच वेळी कुणीतरी दबक्या पावलांनी त्या खोलीच्या खिडकीतून आत शिरलं. आत येताच त्याची नजर सरळ सुहाणीवर जाऊन थांबली. त्याचे इरादे अजिबात चांगले नव्हते. सुहाणीकडे पाहताना त्याच्या डोळ्यातली वासना स्पष्ट दिसत होती. तो दुसरा कोणी नसून राहुलच होता. सुहाणीच्या सौंदर्यावर फिदा होऊन तो वेडाच झाला होता. आपल्या घाणेरड्या हेतूला पूर्ण करण्यासाठीच तो इथे थांबला होता आणि आज त्याला संधी मिळाली. तो आपल्या शर्टचे बटणं उघडत सुहाणीकडे झुकू लागला. क्षणातच तो सुहाणीच्या अगदी जवळ पोहोचला. तिला स्पर्श करण्यासाठी त्याचे हात बेचैन झाले होते. काळ्या रंगाच्या सूटमध्ये सुहाणी आधीच खूप सुंदर दिसत होती. तिचा गोरा रंग आणखीनच खुलून दिसत होता. राहुल तर तिला पाहून अक्षरशः वेडा झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक भयानक हास्य उमटलं. पुढच्या क्षणी तो सुहाणीच्या चेहऱ्यावर झुकला आणि तिच्या गालावर बोट फिरवत म्हणाला, आज माझी इच्छा पूर्ण होणार. खरंच तू मला वेडं करून टाकलं आहेस. असं म्हणत तो तिच्या आणखीन जवळ गेला. त्याच्या स्पर्शाने सुहाणी झोपेतच हलकीशी कसमसली. राहुल आपला शर्ट काढून एका बाजूला फेकतो आणि सुहाणीचे हात आपल्या हातात घट्ट पकडून तिच्यावर झुकतो. पण तो तिला किस करणार इतक्यातच सुहाणीची झोप उघडली. राहुलला इतक्या जवळ पाहून ती घाबरली. क्षणभर तिला काहीच समजलं नाही. राहुल एक हात तिच्या चेहऱ्यावर फिरवत आणि दुसरा हात तिच्या केसात अडकवत म्हणाला, हे ब्युटिफुल, यू आर सो मच सेक्सी. असं म्हणत तो तिच्या ओठांकडे झोकू लागला. पण त्याआधी सुहाणी आपली पूर्ण ताकद लावून त्याला जोरात ढकलते आणि स्वतःपासून दूर करते. ती पटकन बेडवरून उठून उभी राहते आणि राहुलच्या गालावर जोरदार थापड मारते. हिम्मत कशी झाली तुझी माझ्या खोलीत येण्याची? आणि हे काय करत होतास तू? लाज नाही वाटत तुला? मला वहिनी म्हणतोस ना, आणि माझ्यासोबत हे? छी. सुहाणी प्रचंड रागाने बोलत होती. तेवढ्यात राहुल विषारी हसू हसत म्हणाला, बोल, अजून बोल, खूप मजा येते तुझं ऐकायला. बोलताना किती भारी दिसतेस तू. आणि काय म्हणालीस? वहिनी, माय फूड. मी इथे तुला माझी राणी बनवायचा विचार करतोय आणि तू मला प्रवचन देतेस? असं म्हणत त्याने सुहाणीच्या गालावर जोरात थापड मारली. ती इतकी जोरात होती की तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून रक्त वाहू लागलं. सुहाणी सावरायच्या आतच राहुलने तिचे दोन्ही खांदे पकडून तिला मागच्या भिंतीवर आपटलं आणि जबरदस्तीने किस करण्याचा प्रयत्न करू लागला.
सुहाणी पूर्ण ताकदीने त्याचा विरोध करत होती. राहुलने तिचे हात निर्दयीपणे पकडले होते आणि तो तिच्या मानेकडे झुकत होता. सुहानी रडत ओरडत होती, नको प्लीज लिव्ह मी. पण तिच्या अश्रूंनी राहुलवर काहीच परिणाम झाला नाही. तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते आणि राहुलची पकड आणखीन घट्ट होत चालली होती. मोठ्या मुश्किलने सुहानीने आपला एक पाय मोकळा केला आणि जोरात त्याच्या पोटात लाथ मारली. त्यामुळे राहुलची पकड सैल झाली. सुहानीने लगेच टेबलावर ठेवलेली फुलदाणी उचलून त्याच्या डोक्यावर मारली. त्यामुळे राहुल वेदनेने ओरडला. त्याच्या कपाळातून रक्त वाहू लागलं. सुहाणी लगेच बाहेर पडू लागली. ती दरवाजाजवळ पोहोचली. ती लॉक उघडणार इतक्यात राहुल मागून तिचे केस पकडून तिला मागे ओढतो. सोड मला, लिव्ह मी राहुल, प्लीज लिव्ह मी. ती त्याच्या हातातून केस सोडवण्याचा प्रयत्न करत होती. राहुल तिला केसांनी ओढून आपल्या दिशेने फिरवतो आणि पुन्हा तिच्या गालावर थापड मारतो. सुहाणी खाली जमिनीवर कोसळते. राहुल तिच्यावर झेप घेतो आणि तिच्या ड्रेसच्या दोन्ही बाया फाडून टाकतो. इतकी हिंमत तुझी, मला मारशील, तुला आता दाखवतोच, असं म्हणत तो तिच्या पाठीमागून ड्रेसचा एक भाग फाडून वेगळा करतो. सुहाणी जोरात किंचाळते, नाही. तिने लगेच सोफ्यावर पडलेला आपला दुपट्टा उचलला आणि स्वतःला व्यवस्थित झाकून घेतलं. मग ती हळूहळू मागे सरकू लागली. राहुल एक एक पाऊल तिच्याकडे टाकत आपल्या पॅन्टमधून बेल्ट काढत म्हणाला, तुझा नवरा तुला विचारत नाही, तुझा विराटही तुला सोडून पडून गेला, मग कोणासाठी जपून ठेवली आहेस ही जवानी? काढ तो दुपट्टा. दुसरीकडे आज अनुजाची तब्येत थोडी बरी होती, कारण जी गोळी तिच्यासाठी घातक होती ती तिथेच खाली पडली होती. अनुजाला वाटत होतं की डॉक्टरांनी औषधं बदलल्यामुळेच तिला बरं वाटतंय. आज तिला खूप हलकं आणि बरं वाटत होतं. तिला ठीक पाहून पलक तिला बाहेर फिरायला घेऊन गेली. दोघी बाहेर गेल्या आणि एका आईस्क्रीम पार्लर समोर उभ्या राहून आईस्क्रीम खात होत्या. हलक्या पिवळ्या रंगाचा चुडीदार, मॅचिंग दुपट्टा, अर्धे केस मोकळे तर अर्धे क्लिपने बांधलेले, कपाळावर छोटीशी काळी बिंदी. अगदी साधेपणाने तयार झालेली अनुजा त्या साधेपणातही खूपच आकर्षक दिसत होती. पलक आपली आईस्क्रीम संपवत म्हणाली, यार मी अजून एक आईस्क्रीम खाणार आहे, तू थांब मी घेऊन येते. असं म्हणत ती तिथून निघून गेली. अनुजा तिथेच उभी राहून तिची वाट पाहू लागली. तेवढ्यात तिच्या कानावर एका छोट्या मुलीच्या रडण्याचा आवाज पडला. ती मागे वळून पाहते तर साधारण 3 वर्षाची एक गोंडस मुलगी रडत होती आणि तिचे बाबा तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. माझी गोड परी, पप्पांचं ऐकणार नाहीस का? तो आवाज अनुजाला खूपच ओळखीचा वाटला, पण त्या मुलाचा चेहरा दुसऱ्या बाजूला होता. हा आवाज मी कुठेतरी ऐकला आहे, पण कुठे? अनुजा मनातच म्हणाली. पप्पा, मला एक नाही 2 आईस्क्रीम पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. बाळा, असा हट्ट करायचा नाही, तो मुलगा तिला प्रेमाने समजावत म्हणाला. पुन्हा एकदा त्याचा आवाज ऐकून अनुजाची उत्सुकता आणखीनच वाढली. हा आवाज नक्की कुणाचा आहे हे जाणून घेण्यासाठी तिची पावलं आपोआप त्याच्याकडे वळली. क्षणातच ती त्या मुलासमोर येऊन उभी राहिली आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून राघव होता. राघवही अनुजाला पाहून चकित झाला. दोघेही एकाच वेळी म्हणाले, तुम्ही? इकडे सुहाणीच्या खोलीत राहुलच्या डोळ्यातली हैवानियत स्पष्ट दिसत होती. भीतीने सुहाणी मागे सरकत होती. राहुल ओठांवर जीभ फिरवत तिच्याकडे पुढे सरकत म्हणाला, चल काढ हा दुपट्टा. तो तिचा दुपट्टा हिसकवण्याचा प्रयत्न करत होता. नाही, दूर हो माझ्यापासून, सोड मला. सुहाणी त्याच्या चेहऱ्यावर नखं खुपसत ओरडली, पण राहुलवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो तिचा दुपट्टा हिसकवण्यासाठी आणखीन जोर लावत होता. त्याची नखं सुहाणीच्या खांद्यावर रुतली आणि तिथून रक्त वाहू लागलं. तरीही राहुल थांबत नव्हता. सुहाणी वेदनेने तडफडत होती. तिच्या किंकाळ्या त्या बंद खोलीत घुमत होत्या. नो प्लीज, सोड मला, ती रडत रडत म्हणत होती. पण राहुल समोर ती हळूहळू कमजोर पडत चालली होती. राहुल तिचे केस पकडून तिचा चेहरा आपल्या चेहऱ्याजवळ आणत म्हणाला, चूप, अगदी चूप. इथे मी प्रेम करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुझं तेच नाटक. नो, नाही, असं करू नको. आज रात्री तुला माझी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तो तिच्या अगदी जवळ जात म्हणाला. सुहानीच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. तेवढ्यात राहुल तिचे केस सोडून तिचा हात पकडतो. तो वाकवून तिला दुसऱ्या बाजूला फिरवतो
आणि मागून भिंतीला टेकवतो. एका झटक्यात तिचा दुपट्टा खेचून घेतो. त्याचे हात तिच्या पाठीवर फिरत होते. सुहाणी त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होती. ती कधी त्याचा चेहरा ओरबाडत होती, कधी मान, तर कधी छातीवर नखं खुपसत होती. पण आज राहुल पूर्णपणे वेडा झाला होता. सुहाणी तडपडत होती. राहुल एका हाताने तिचे दोन्ही हात पकडतो आणि दुसऱ्या हाताने तिचं तोंड पकडून तिच्या ओठांकडे झुकू लागतो. सुहाणीने घट्ट डोळे मिटून घेतले. तिच्या मिटलेल्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिच्या मनातून आपोआप एकच नाव निघालं, सम्राट. आणि नेमकं त्याच वेळी सम्राट जोरात दरवाजा उघडून आत आला. पण आत येताच समोरचं दृश्य पाहून त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले. राहुल सुहाणीच्या खूप जवळ होता. तो जवळजवळ तिला किस करणारच होता. दरवाजा उघडल्याचा आवाज येताच राहुल पटकन मागे वळून पाहतो. सम्राटला पाहताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. सुहाणीची नजर सम्राटवर पडते. सम्राट तिच्याकडेच पाहत होता. त्याला पाहता सुहाणीच्या डोळ्यातून आणखीन वेगाने अश्रू वाहू लागतात. तिची असह्यता स्पष्ट दिसत होती. राहुल लगेच चेहऱ्याचे भाव बदलत म्हणाला, हे बघ सम्राट, तू जसं समजतोयस तसं काही नाहीये. वहिनीनेच मला बहाण्याने इथे बोलावलं आणि मग माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू लागल्या. हे ऐकता सुहाणी आश्चर्याने राहुलकडे पाहू लागली. राहुल पुढे म्हणाला, मी किती रोखलं यांना, पण या काही ऐकत नव्हत्या. मला तर सांगायलाही लाज वाटते. माझा शर्टही काढला हिने, तोही जबरदस्तीने. आणि जेव्हा मी नकार दिला तेव्हा स्वतःचे कपडेही फाडायला लागल्या. एवढंच नाही तर त्या फुलदानीने माझ्यावर हल्लाही केला. बघ माझा चेहरा, माझी छाती, सगळं ओरबाडलंय वहिनींनी. तो अतिशय निरागस असल्याचा आव आणून बोलत होता. सुहाणी तर त्याचं बोलणं ऐकून हादरून गेली होती. सम्राट कधी सुहाणीकडे तर कधी राहुलकडे पाहत होता. सुहाणी काही बोलण्यासाठी ओठ हलवते, पण सम्राटने मध्येच हात दाखवून तिला गप्प बसायला सांगितलं. हे पाहता सुहाणीचं हृदय धडधडू लागलं. तर राहुलच्या चेहऱ्यावर विषारी हास्य पसरलं. सम्राट एक एक पाऊल टाकत आत येऊ लागला. राहुल अजूनही सुहाणीसमोर उभा होता. सम्राट राहुलला एका बाजूला सारतो आणि एक नजर सुहाणीकडे टाकतो. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? सम्राट आपल्या भावावर विश्वास ठेवेल की सुहाणीवर? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.